अहोच्या रिबिका सुवासे या विद्यार्थिनीच्या शिक्षणासाठी सामाजिक कार्यकर्ते सुरेश गायकवाड यांनी केली मदत. हातकणंगले तालुक्यातील कुंभो जेथे ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीदवाक्य असलेल्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल कुंभोज व गर्ल्स हायस्कूल कुंभोज येथील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते सुरेश गायकवाड यांनी या शाळेतील विद्यार्थिनी कुमारी रिबिका अलिशा सुवासे हिने इयत्ता 10वीच्या परीक्षेत 98% गुण मिळवून यश प्राप्त केलं होतं. गरीब होतकरू विद्यार्थिनी रिबिका अलिशा सुवासे हिला पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यासाठी सुरेश गायकवाड यांनी तिला 5,000 रुपयांची शैक्षणिक मदत केली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य पांडुरंग भानुसे, माजी सरपंच कमल सुवासे, माजी उपसरपंच जहांगीर हजरत, मुख्याध्यापक YC महाजन, माळी मॅडम, माने मॅडम, भारती सुवासे व शिक्षक वृंद उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून तेजस्विनी भानुसे. त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न सुरू असतात आणि त्या प्रयत्नात त्यांना यश येतं आणि त्या यशासाठी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो की अशाच पद्धतीची त्यांची वृत्ती परमेश्वरानं जो वाढण्यासाठी त्यांनाही तशा पद्धतीचं सहकार्य करावं, म्हणजेच की आपलंसुद्धा गावातलं गरगरिबाच्या मुलांचंसुद्धा कल्याण होईल. गतवर्षी पुस्तकाच्या वृत्तीमध्ये होते, 12वीची नवीन आलेली पुस्तकं होती, ती पुस्तकंसुद्धा संच सांगितली आपले कोणी मुर्शीजर मागणी केल्यानंतर लगेच ते दिली. पण मीच त्यांना म्हटलो की सतत आपणच त्याच्याकडे जायला नको, जरा दुसरा कोणतरी मेंबर बघा. मग अजित देवमोर फाउंडेशन आहे, त्यांच्याकडे आज यावर्षी आम्ही गेलो. तर आता पुस्तकं बदलल्यानंतर त्यांच्याकडे दहा संचारी मागणी केली, कारण प्रत्येक वेळेला साहेबांच्याच घर मागायचं आणि साहेब नाही म्हणत नाही, परंतु मागायचं किती सारखं. मग आणि परत ती विचारतात आणि काय कमी आहे का, आणि काय लागणार आहे का विचारतात, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु मागणं बरोबर नाही आणि ते करतात इतकं की एवढं करून आणि बाहेरून आणि परत आणून देतात आपल्याला. तेवढं जरी दिलं तरी शाळेवरती अशाच पद्धतीने लक्ष राहतं की जेणेकरून त्यांची मातृशाळा आणि त्या मातृशाळेविषयी त्यांचं असणारं प्रेम जरी मेळावा घेतला यांनी तरी सुद्धा मेळाव्याच्या दिवशी सुद्धा ते सुद्धा उपस्थित होते. सकाळी त्यांना जायचं होतं गडबडीनं, तरी एक अर्धा तास तरी येऊन इथे सगळ्यांची भेट घेऊन शिक्षकांची भेट घेऊन ती गेले. म्हणजे ही त्यांची एक जो भावना जोपासण्याची पद्धत जी आहे त्या मुलांना सुद्धा सगळ्यांना बरं वाटलं की बाबा आले साहेब आले बसले केली 5 मिनिटं गेले, नाश्ता करू देत नाही करू देत, जेवू देत नाही जेवू देत, परंतु आले आणि भेटून सर्वांना गेली. अशा पद्धतीने त्यांचं कामकाज आहे. मी खूप खूप त्यांना धन्यवाद देतो आणि